सर्व भाषण वगैरे ठीक आहे, सामाजिक उपक्रम ठीक आहे, पण केवळ लोकांसांगे ब्रह्मज्ञान असं नाही झालं पाहिजे. त्यामुळे घरची स्वच्छता ही तेवढीच महत्त्वाची आहे. हे व्हिडिओ मी जे तुमच्याशी शेअर करत आहे ते व्हिडिओ अशा पद्धतीने मी एकटीच आहे आणि शूटिंग होत आहे असं केवळ मला माझ्या घरातच शक्य आहे. एवढी गर्दी आणि एवढी गोंधळ प्रत्येक ठिकाणी असतो तेव्हा ते व्हिडिओ आपल्या एकट्याचेच गर्दीत शूटिंग करणं थोडंसं अनैसर्गिक वाटतं. त्यावेळी मग गोंधळ उडतो. पण घरामध्ये मात्र शांतपणे ही स्वच्छता करताना माझा व्हिडिओ होत आहे आणि मी अगदी मन लावून स्वच्छताही करत आहे. स्वतःच मी हे व्हिडिओ पाहिल्यावर माझ्या लक्षात आलं की मी गुंग होऊन स्वच्छता करते आहे. साहजिक आहे, माझं सर्व हे घर काय मी एकटी स्वच्छ ठेवत नाही. माझ्याबरोबर काम करणारी लोकं, माझ्या घरातली काम करणारी लोकं पण ते स्वच्छ ठेवतात आणि त्याच्यामुळे मला ते शक्य होतं. माझ्या मंदिराची स्वच्छता जर मी नाही केली तर बाहेर जाऊन मंदिरांची स्वच्छता करण्यामध्ये काहीच पॉईंट नाही. म्हणून मी आज सुरुवात जी केलेली आहे ती स्वच्छता अभियानाची प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या आवाहनाच्यानुसार जी मी पूर्वीच केलेली आहे अनेक वर्ष, त्यामुळे आज त्याच्यामध्ये करताना मला अधिकचा आनंद येत आहे. ही स्वच्छता आपल्या मंदिराची आपण जर केली तर मग आपण बाहेरच्या स्वच्छता सांगण्यात अर्थ आहे. म्हणून मी सुरुवात माझ्या घराच्याच मंदिरापासून केली. माझ्या घराचं मंदिर पूर्णपणे आधी स्वच्छ करून घेतले, ते व्हिडिओ काही शेअर करत नाही. त्याच्यानंतर मग मी पूजा सुरू केली. मनोभावी माझ्या मंदिरामध्ये मी पूजा केली आणि नेहमीप्रमाणे पूजा, दीप, धूप, आरती सगळं आटोपून मी माझ्या कार्यालयाकडे आता निघणारच आहे. माझ्या स्वच्छता अभियानाची सुरुवात मी करणार आहे आणि तेही व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करेन. पण आपली कुठलाही निर्णय आपण स्वतःपासून सुरू करावा आणि आपल्या घरात तो अवलंबावा यामुळे हा व्हिडिओ. संकल्प काय करता असत पत्रकार विचारतात, तुला काय संकल्प करावा? प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी स्वच्छता अभियान सुरू केलं आणि सगळ्या देशामध्ये स्वच्छता अभियान लागलं. आज मी त्यांना विनंती करणार आहे की स्वच्छता अभियानामध्ये एक नवीन काम करा. मी परवापासून देवीच्या मंदिराचे दर्शन घेतले. मी उदासच होते देवी मंदिरात जाऊन. कोणत्याही मंदिरात जाऊन मला उदास वाटते कारण आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये प्रार्थनालय स्वच्छ नाही, रुग्णालय स्वच्छ नाही, विद्यालय स्वच्छ नाही. गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानच्या माध्यमातून काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना मी आवाहन करणार आहे, आपल्या गावातलं प्रार्थनालय मुसलमानांसाठी पण आहे, हिंदूंसाठी पण आहे, बौद्धांसाठी पण आहे, प्रत्येक धर्मासाठी सांगते, आपल्या गावातलं प्रार्थनालय स्वच्छ ठेवायची जबाबदारी गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानमधून घेणार का? भगवान बाबांचं मंदिर सावरगावमधलं रोज स्वच्छ करणार का? रोज पूजा, रोज प्रसाद करणार का? आपल्या गावातलं रुग्णालय स्वच्छ ठेवायची जबाबदारी घेणार का? आपल्या गावामधली शाळा, विद्यालय स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी घेणार का? घेणार.